स्क्विड बोलतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि त्याच्यानंतर हे बांगडे आणि इकडे कोळंबी. तर किती रुपयाला भेटले आई? तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी परत एकदा आज आहे बुधवार, आमच्याकडे बाजाराचा दिवस आणि तुम्ही ऑलरेडी थंबनेल बघितलात. तर आज जरा डिफरंट बनवणार आहोत. दरवेळेस आमटी बनवतो म्हणजे ग्रेव्ही बनवतो. सो आज माकले आहेत स्क्विड. तर आज स्क्विड मसाला बनवतोय आणि कशा प्रकारे बनवतोय आणि तुम्हाला माहितीच आहे आम्ही कोकणात राहतोय तर आम्ही मालवणी पद्धतीने बनवणार आहोत आमच्या. सो आई इकडे रेडी आहे. सो वळूया आई कशा प्रकारे आता साफ वगैरे करते, किती रुपयाला किती मासे भेटलेत हे बघण्याची उत्सुकता असते पहिली गोष्ट तर बुधवारी, कारण दर बुधवारी रेट चेंज होत असतात. म्हणजे जसा मासे येतात तसे तसे. आता सध्या काय मरतं आई? सुंगटा ना? कोळंबी भरपूर येतात. हां, आमच्याकडे सुंगटा बोलतात. तर कोळंबी सध्या जास्त आहे. तर बघूया काय काय आईने आणलाय. सो लेट्स गो. तर मंडळी आजचे मासे आहेत असे, तुम्ही बघू शकताय. इकडे आहेत माकले, तर स्क्विड बोलतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि त्याच्यानंतर हे बांगडे आणि इकडे कोळंबी. तर किती रुपयाला भेटले आई? सगळे 200 रुपये. सगळे तीन आहे. सो हे तिन्ही मासे आपल्याला 200 रुपयाला भेटले. पण तुम्ही मला काय एवढे मच्छी कशाला आणले? तर हे पप्पा याच्या खातील काय माहिती नाही. दिव्या तर हे खाणारच नाही. दिव्या फक्त कोळंबी खाते आणि मच्छी याच्या पप्पाला आवडतात. तर पप्पासाठी ते मासे आणले बांगडे, आमच्यासाठी हे, आणि कोळंबी दिव्याला. तुम्ही बघितलात काहीच खाणार नाही. मासे आमच्या घरात जास्त नसतात. मासे कधीतरी असतात, म्हणजे चिकनच असतं जास्त करून. मच्छी असली तर मग 2-3 म्हणजे दिवस असले तर बुधवारच्या दिवशीच, आणि असले तर बुधवारच्या दिवशी, कारण ते खात नाही बाकीचं काय, त्यांना आवडत नाही. कशा प्रकारे साफ करतात तुम्हाला माहितीच असतील, तरी पण आई तुम्हाला दाखवेल एकदा एक साफ करून. जिमी काय झाला? तू माझ्या बाजू कशा बसलं? हा काय काय वया? पुढे नको, पुढे नको, चल मागे. तर बघूया आता कशा प्रकारे आई साफ करते. आधी या प्लास्टिकचा भाग काढून घेऊया. बघू शकता आतमध्ये प्लास्टिक सारखं असतं, त्याच्यानंतर त्याचं डोकं काढायचं. डोका काढायचं, नंतर मग हे सोलून घ्यायचं वरचा भाग. हे निघतंय असं. आणि याला म्हणजे एकच गोष्ट म्हणजे याला पाणी जास्त लागतं फक्त. हा, किचकट थोडं आहे. हा, साफ करायला जरा जास्त वेळ लागतो याला. एकदा हा भाग काढून घेतला की मग एकदम पटकन होतं, पण हे काढायलाच कंटाळा. आणि आज काय वाटण टाकून नाही बनवणार आहोत, आज मसाला फ्राय. काय ताई? फ्राय नाही, फ्राय नाही, ग्रेव्ही. स्क्विड मसाला. हा, स्क्विड मसाला. याला धुवायला पाणी मात्र भरपूर लागतंय. हे असं करून घ्यायचं, असं हे सगळं काढून स्वच्छ करून घ्यायचे. तर आता आपण हे आधी सगळं असं स्वच्छ करून घेऊया. कारण पाणी बघा किती काळं काळ येतंय. तर मंडळी तुम्ही बघू शकताय मस्त व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता कटिंग करायचे आहेत आपले माकले. आणि तुम्ही बघू शकताय एकदम व्यवस्थित व्हाईट झालेले आहेत पूर्ण मस्त. पाणी पण एकदम स्वच्छ, पाणी एकदम 2-3 वेळा पाणी टाकून काढलेलं आहे त्याच्यातनं. आणि आम्ही आता रिंग टाईप कापतोय. तर तुम्ही तुमच्या याने कापू शकता, तुम्हाला जसे पाहिजे असेल तसे कापू शकता. पण हे मस्त वाटतात आणि खायला सुद्धा मजा येते नंतर जबरदस्त. याची चिली पण बनवतात. चिली बनवतात, त्याच्यानंतर बटर गार्लिक बनवतात. खूप डिश आहेत मंडळी मस्त मस्त बनवण्यासारख्या. एक दिवस चिली बनव, एक दिवस चिली बनवून दाखवणार तुम्हाला, 100% दाखवणार. हे तर असे कट करून घेऊया. असे रिंग कट करून घ्यायची आणि कटिंग करायला खूप मजा येते म्हणजे जबरदस्त, एकदम भारी. खायला पण छान लागतं. असे खरखरीत खरखरीत वाटतं ना कट करताना. कट करून मस्त वाटतं. कसे म्हणजे आडसराचं खोबरं असतं. हा, हे बघा तुम्ही बघू शकता. हा, खोबऱ्यासारखे दिसतात एकदम जबरदस्त. काय म्हणतात ती मलाई ना, भारीच वाटतं, एकदम भारी. सो पटपट पटपट सगळे असे रिंग कट करून घेऊया आपण. तर मंडळी बघता बघता आपल्या सगळ्या रिंग कट करून झालेल्या आहेत व्यवस्थित. आणि आई बोलली की परत एकदा धुवून घेऊया म्हणून पाणी टाकून स्वच्छ.
सो धुवून पाणी असं गाळून घ्यायचं मस्त. आणि आता टाइम झालेला आहे बनवायचा, तर जाऊया आतमध्ये किचनमध्ये आणि डायरेक्ट बनवायला घेऊया. फायनली किचनमध्ये आलो आणि तुम्हाला आता दाखवतो स्क्विड मसाला बनवण्यासाठी आपले माकुल मसाला नाही म्हणजे वाटण नाही टाकणार, तर त्याच्यासाठी काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे आता तुम्हाला आई सांगेल आता एक एक करून पटापट. तर इकडनं स्टार्ट करूया. आज हिरवा हिरवा मस्त कलर आलाय, तुम्ही बघू शकता. पेस्ट आहे, तर ही आहे आला लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. आला लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, हळद, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, कोकम आहे, काळी पूड आहे, गगनगिरी आणि आपला मसाला मीठ, रेड चिली मसाला, त्यानंतर मीठ, ऑइल आणि इकडे आपली कढई ऑलरेडी तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता ऍड करते आई तेल. सो फायनली आपला तेल पण तापलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये ऍड करते आई कांदा. मी अर्धा टाकणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये ऍड करतोय आम्ही टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे मस्त. तुम्ही बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेला आहे आपल्याला पाहिजे तसा. आणि कुठची रेसिपी बनवताना म्हणजे त्याचा बेसिक जो आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. फोडणी सगळ्यात महत्त्वाची, त्याच्याशिवाय पदार्थाला चव येणार नाही अजिबात. तर याच्याकडे सगळ्यात जास्त फोकस पाहिजे. रेसिपी बनवायला वेळ लागत नाही, फक्त बेसिक गोष्टी आहेत त्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. आणि याच्यामध्ये आता ऍड करतोय आपण कोरिएंडर, आपली कोथिंबीर, आणि आता टाइम झालेला आहे त्याच्यामध्ये मीठ ऍड करायचा. याच्यामुळे टोमॅटो पण लगेच नरम पडतं नाही, नरम होतो लगेच. आणि आता त्याच्यामध्ये ऍड करतोय आपली आला लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. आणि आता टाइम झालेला आपले हळद ऍड करायचा आणि आपला रेड चिली मसाला. मिरची टाकली त्याच्यामुळे मसाला टाकायचा. काळी पूड आणि आम्ही गगनगिरीची वापरतो मंडळी, चवीला एकदम उत्कृष्ट नाही. आता याच्यात टाकायचे आपले मस्त स्वच्छ धुवून घेतलेले माकुल स्क्विड. बघू शकताय कशा प्रकारे दिसतात एकदम. ग्रेव्ही तर एवढ्यातच त्याला वास एवढा अप्रतिम येतोय ना की विचारू नका. आणि मंडळी कधी भेटायला आलात आम्हाला तर असा वाराच्या दिवशी या. बुधवार, शुक्रवार, सोमवार सोडून कधी पण या आणि गुरुवार. तुम्ही जर वार पाळत नसाल तर कधी पण या. आम्ही तर वार पाळत नाही, पण बरेच जण असे असतात जे वार पाळतात, तर अशा दिवशी या नक्कीच. तुम्हाला काहीतरी वेगळा ट्राय करायला मिळेल. आणि कोकम फायनली आता मस्त परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त एकदम ग्रेव्ही मध्ये आपल्या परतून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. मंडळी 1-2-3 मिनिटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून चेक करून बघूया. बघू शकताय पाणी सुटलेलं आहे मस्त. आणि कलर बघा किती छान आलेला आहे, पाहिजे तसा एकदम प्रॉपर. फक्त आता शिजले की काम झालं. 1-2 मिनिटं अजून शिजू दे. 1-2 मिनिटात रेडी होणार म्हणजे आपली डिश खाण्यासाठी. खोबरं नाही टाकत आहे, बिना खोबऱ्याचं बनवायचं आहे.
झाकण ठेवू. सो परत एकदा झाकण ठेवूया आणि मग आपली डिश रेडी होईल लगेच. सो बघू शकता अशा प्रकारे फायनली आपली डिश रेडी झालेली आहे. आणि ग्रेव्ही पण पाहिजे तशी आहे आपल्याला, जसं की बोललो होतो. स्क्विड मसाला तुम्ही बघू शकताय. आणि फायनली कोथिंबीर पण ॲड करून झालेली आहे आणि टेस्ट करून बघण्यासाठी रेडी झालेली आहे. तो आता डायरेक्ट टाइम झालेला आहे जेवायचा. सो जाऊया आता हॉलमध्ये डायरेक्ट. मंडळी फायनली आम्ही जेवायला बसलोय. आई आणि सगळेजण आहेत. तर तुम्हाला दाखवतो काय काय बनवलं. ती कोळंबी आणली होती, त्याचं तुम्ही बघू शकता. इकडे बिर्याणी बनवली, म्हणजेच कोळंबी भात म्हणा. त्याच्यानंतर इकडे जे बांगडे होते त्याची कढी बनवली. सो हे बघा बांगडे. आणि त्याच्यानंतर इकडे आपले स्क्विड मसाला. सो आपला ताट बघा आता कसा रेडी झालेला आहे. इकडे काकडी आणि सलाड आहे. त्याच्यानंतर हे माकुलचेच आहेत पुढचे, ते भाजलेले आहेत, फ्राय केलेत. आणि इकडे आपली ग्रेव्ही नाही, मसाला नाही म्हणजे आमटी नाही, थोडक्यात ग्रेव्हीच झाली, सेमी ग्रेव्ही. आणि त्याच्यानंतर इकडे आपली बिर्याणी भात तुम्ही बघू शकताय. सो अशा प्रकारे घ्यायचा ग्रेव्ही थोडी. आणि हे बघा, तर करा, टेस्ट करून बघूया. अतिशय उत्कृष्ट झालेला आहे मंडळी, नक्की ट्राय करून बघा. एक नंबर, भारी झालं, जबरदस्त, एकदम एकदम भारी. मंडळी या जेवायला. तर मंडळी फायनली जेवण पण झालेलं आहे आणि आलो आपण आपल्या खालच्या घरी. आणि आता मस्त थोडं आराम करायचा. आणि आपल्याकडे करेक्ट 9 मिनटं शिल्लक राहिली. 2 वाजता आपल्याला भाड्याला निघायचं आहे. भाड्याचा फोन आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, तर आज 3 मे आहे. तर माझ्या मावशीच्या मुलाचा बड्डे आहे, जीतचा. तर हॅपी बड्डे जीत. तर तुला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा सगळ्यांकडनंच. तर आई आता त्या घराकडे आहे आणि मला भाड्याचा फोन आलेला आहे. मला आता निघायची घाय आहे. तर नक्की आमचा स्क्विड मसाला, माकुल मसाला ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि आमच्या पद्धतीने एकदा, दरवेळेस तुम्ही तुमच्या स्टाईलने बनवता, एकदा आमच्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.